भारतीय संस्कृतीत नामस्मरणाला विशेष महत्व. आध्यात्मिकतेची वाट याच नामस्मरणातून पुढे जाते आणि म्हणूनच ख्रिस्ताच्या नित्य नामस्मरणाने लाभलेल्या मनशांतीने गीतकर्त्याच्या मुखातून ख्रिस्ता संबंधाचे हे उद्गार निघतात की आपल्या मुखी ख्रिस्ताचे नाम नित्य असावे. हा जगण्याचा एक नियम असावा. जगातील मोहांवर विजय मिळवून देणारा ख्रिस्त म्हणजे मानवाचा एक लाभ आहे. या ख्रिस्त गुरुचा शब्द त्याचे वचन नित्य स्मरणात ठेवण्याकडून तयाशी आपले नाते जुळते आणि हा ख्रिस्त नित्य संगती करतो. ख्रिस्त ख्रिस्त मुखे म्हणा ख्रिस्त ख्रिस्त मुखे म्हण ख्रिस्त ख्रिस्त मुखे म्हणा ख्रिस्त ख्रिस्त मुखे म्हणा मुखे ख्रिस्त म्हणा हो ख्रिस्त ख्रिस्त मुखे म्हणा ख्रिस्त ख्रिस्त मुखे म्हण मुखे ख्रिस्त म्हणा हो ख्रिस्त ख्रिस्त मुखे म्हणा ख्रिस्त ख्रिस्त मुखे म्हणा स्मरावे देवरूपाला नित्य स्मरावे मनातले ते घडूनी यावे मनातले ते घडूनी यावे मनातले ते घडूनी यावे मनातले ते घडूनी यावे बाप पुत्र आणि पुत्र आणि आत्मा हेच जीवाचे ध्येय असावे हेच जीवाचे ध्येय असावे ख्रिस्त ख्रिस्त मुखे म्हणा ख्रिस्त ख्रिस्त मुखे म्हणा ख्रिस्त ख्रिस्त मुखे म्हणा ख्रिस्त ख्रिस्त मुखे म्हणा मुखे ख्रिस्त म्हणा हो ख्रिस्त ख्रिस्त मुखे म्हणा ख्रिस्त ख्रिस्त मुखे म्हणा मुखे ख्रिस्त म्हणा जग मोहाला जिंकून आला ख्रिस्त गुरु हा लाभ जगाला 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 संकट काळी धावा गुरुचा हृदय स्मरला शब्द गुरुचा हृदय स्मरला ख्रिस्त ख्रिस्त मुखे म्हणा ख्रिस्त ख्रिस्त मुखे म्हण ख्रिस्त ख्रिस्त मुखे म्हणा ख्रिस्त ख्रिस्त मुखे म्हणा मुखे ख्रिस्त म्हणा हो ख्रिस्त ख्रिस्त मुखे म्हणा ख्रिस्त ख्रिस्त मुखे म्हणा मुखे ख्रिस्त
भक्ती गुरुची असता पाठी, भक्ती गुरुची असता पाठी, भक्ती गुरुची असता पाठी। जणू देवाची जडली नाती, जणू देवाची जडली नाती, जणू देवाशी जडली नाती, जणू देवाशी जडली नाती। पाऊले कोठे असोही जगती, पाऊले कोठे असो चारे गुरु सांगती, भक्ता चारे गुरु सांगती। ख्रिस्त ख्रिस्त मुखे म्हणा, ख्रिस्त ख्रिस्त मुखे म्हणा, ख्रिस्त ख्रिस्त मुखे म्हणा, ख्रिस्त ख्रिस्त मुखे म्हणा, मुखे ख्रिस्त म्हणा, हो ख्रिस्त ख्रिस्त मुखे म्हणा, ख्रिस्त ख्रिस्त मुखे म्हणा, मुखे ख्रिस्त ¡Gracias!